पाठीमागच्या लेक्चरमध्ये एखादी आपण कन्सेप्ट बघितली, दॅट इज द डिस्प्लेसमेंट ऑफ लिनियर एसएचएम. या लेक्चरमध्ये एखाद्या आपण त्याच्यातल्या स्पेशल केसेस बघायला स्टार्ट करू. तर बघा काय काय स्पेशल केसेस आहेत. हेडिंग काय बघा एखाद्या डिस्प्लेसमेंट ऑफ लिनियर एसएचएम, त्याच्यामध्ये काय बघतो आपण स्पेशल केसेस. त्याच्यात एखाद्या पहिली स्पेशल केस बघायला स्टार्ट करतोय. काय बघा एखाद्या फर्स्ट स्पेशल केस दॅट इज मोशन. मोशन दॅट इज द सिंपल हार्मोनिक मोशन. मोशन starts from mean position. Motion starts from mean position. बरं का, आपल्याला याच्यामध्ये ना वेगवेगळ्या अंडरस्टँडिंग बघायला स्टार्ट करायचं आहे. काय काय अंडरस्टँडिंग ते क्लिअर करू. पहिली गोष्ट तर समजून घेऊ लक्षात द्या की डिस्प्लेसमेंट ऑफ लिनियर एसएचएमचं एक्सप्रेशन काय आपल्याकडे. काय एक्सप्रेशन आहे काय आपल्याकडे. x इज इक्वल टू a sin ओमेगा टी प्लस अल्फा. x is the displacement, a is the amplitude, omega is the angular velocity, t is the time. अल्फा ला काय म्हटलं होतं, इट इज कॉल्ड ॲज द फेज कॉन्स्टंट और इट इज ऑल्सो नोन ॲज द इपॉक. आता याच्यामध्ये समजून घ्या एखाद्या काही ठिकाणी एखाद्या ए जे आहे एखाद्या स्मॉल ए अँप्लिट्यूड साठी वापरला जातो. काही ठिकाणी एखाद्या कॅपिटल ए पण एखाद्या अँप्लिट्यूड साठी वापरलाय. तर एखाद्या सजेशन एवढं लक्षात तुम्हाला की नोटेशनवर एवढं काही कॉन्सन्ट्रेट करू नका. एखाद्या नोटेशन काय एखाद्या असं काही एवढं स्टँडर्डायझेशन नाही. एखाद्या तुम्ही स्मॉल ए वापरलं तरी चालेल, कॅपिटल ए तरी वापरलं तरी चालेल. फक्त सजेशन एवढं लक्षात द्या, कुठलंही एकच वापरा. काही जण स्मॉल ए, काही जण कॅपिटल ए एखाद्या, काही वेळा असं नका करू. एखाद्या एकच वापरा. आणि आता एखाद्या आपण अंडरस्टँडिंग कडे जाऊ. एक्स इज इक्वल टू ए साइन ओमेगा टी प्लस अल्फा. आता अंडरस्टँडिंग काय बघायचं एखाद्या आपल्याकडे एसएचएम माहिती आहे. कशी असतील एखाद्या एसएचएम एखाद्या अशा पद्धतीने आपण रिप्रेझेंट करतो. ओ इज द मीन पोझिशन. त्यानंतर काय म्हणून एखाद्या ए इज द पॉझिटिव्ह एक्स्ट्रीमिटी, बी इज द निगेटिव्ह एक्स्ट्रीमिटी. आपल्याला एखाद्या आवडतं स्टेटमेंट काय आवडतं स्टेटमेंट एखाद्या डिस्प्लेसमेंट इज ऑलवेज मेजर्ड फ्रॉम मीन पोझिशन. डिस्प्लेसमेंट कुठनं मेजर करतोय, मीन पोझिशन पासून. त्यामुळे एखाद्या सांगता येतं आपल्याला ओ पोझिशनला एखाद्या डिस्प्लेसमेंट काय दॅट इज एक्स इज इक्वल टू 0. ए पोझिशनला एखाद्या डिस्प्लेसमेंट दॅट इज एक्स इज इक्वल टू ए. त्या डिस्टन्सला काय म्हणतो आपण दिस द अँप्लिट्यूड. त्यानंतर एखाद्या बी पोझिशनला एखाद्या डिस्प्लेसमेंट काय दॅट इज एक्स इज इक्वल टू मायनस ए. आता बघा एखाद्याने काय म्हणते स्पेशल केसचं हेडिंग वाचू. स्पेशल केस काय म्हणते मोशन स्टार्ट फ्रॉम मीन पोझिशन. याचा अर्थ एखाद्या मोशन कुठनं स्टार्ट झाली, मीन पोझिशननं. आणि मीन पोझिशन पासून जर एखाद्या मोशन स्टार्ट झाली याचा अर्थ डिस्प्लेसमेंट काय असेल एखाद्या ठिकाणी 0 असेल. डिस्प्लेसमेंट 0 हे पटतं एखाद्या. आता एखादी गोष्ट स्टार्ट झाली एखाद्या मोशन स्टार्ट झाली याचा अर्थ काय एखाद्या त्या ठिकाणी टाइम काय असायला पाहिजे 0 असायला पाहिजे. तर एखाद्या आपल्याला कंडिशन काय भेटली एखाद्या मोशन स्टार्ट फ्रॉम मीन पोझिशन साठी टी काय म्हणतो एखाद्या टी इज इक्वल टू 0. ज्यावेळेस टाइमची व्हॅल्यू काय असेल एखाद्या 0 असेल तर त्यावेळेस काय डिस्प्लेसमेंट काय असायला पाहिजे 0. बस याच दोन गोष्टी एखाद्या आपल्याला याच्यामध्ये वापरायच्या. आणि त्यानंतर काय त्याच्यावरून आपल्याला अल्फाची किंवा ज्याला आपण कॉन्स्टंट म्हणलंय त्याची व्हॅल्यू काढायला स्टार्ट करायचं. व्हॅल्यू पुट करायला स्टार्ट करू. एक्सच्या ठिकाणी काय एखाद्या 0 इज इक्वल टू ए साइन ऑफ ओमेगा. टी ची व्हॅल्यू काय बघा एखाद्या टी इज इक्वल टू 0 प्लस अल्फा ब्रॅकेट क्लोज. काय दिसायला एखाद्या आपल्याला ओमेगा इंटू 0 दॅट इज 0 इंटू समथिंग 0. अल्फाला अल्फा राहील. त्याचा अर्थ काय एखाद्या 0 इज इक्वल टू ए साइन अल्फा. बरं एखाद्या ए इकडे एखाद्या डिनॉमिनेटरला गेलं काय 0 बाय दॅट इज द 0. हे मल्टिप्लिकेशन तिकडे गेलं डिव्हिजन मध्ये. म्हणजेच आपल्याला काय भेटेल एखाद्या काय भेटेल एखाद्या साइन ऑफ अल्फा इज इक्वल टू 0. म्हटलं इकडे लिहितो काय साइन ऑफ अल्फा इज इक्वल टू 0. आता विचार करायला स्टार्ट करू एखाद्या साइनच्या कुठल्या अँगलची किंमत 0 असते. साइनच्या कुठल्या अँगलची किंमत 0 एखाद्या आपल्याला डायरेक्ट माहिती दॅट इज 0 डिग्री. 0 डिग्री म्हणजेच काय 0 रेडियन. म्हणजेच काय एखाद्या भेटला आपल्याला अल्फा इज इक्वल टू 0 असेल. म्हणजे एखाद्या आपल्याला जो कॉन्स्टंट होता ना एखाद्या त्या कॉन्स्टंटची व्हॅल्यू भेटली. आता त्या कॉन्स्टंटची व्हॅल्यू काय करायला पाहिजे आपण ओरिजिनल इक्वेशन मध्ये पुट करायला पाहिजे. आणि त्याच्यावर एखाद्या आपल्याला स्पेशल केस साठीचं इक्वेशन भेटून जाईल. अल्फाच्या ठिकाणी काय पुट करणार 0. तर इक्वेशन काय होईल बघा एक्स इज इक्वल टू ए साइन ओमेगा टी प्लस काय एखाद्या अल्फा प्लस 0 म्हणजे काय एखाद्या लिहिण्याची गरज नाही. सो दिस इज द व्हेरी इम्पॉर्टंट एक्सप्रेशन. काय एक्सप्रेशन एखाद्या एक्स इज इक्वल टू ए साइन ओमेगा टी. अर्थात एक्सप्रेशन कधी बरोबर आहे एखाद्या कधी ते एक मात्र काळजीपूर्वक मोशन स्टार्ट फ्रॉम मीन पोझिशन. आपल्याला कधी जर म्हटलं एखाद्या की मोशन किंवा एसएचएम मीन पोझिशन पासून स्टार्ट झाली तर आपल्याला कधी हे इक्वेशन वापरण्याची गरज नाही. आपण काय एखादा डायरेक्ट हे इक्वेशन वापरू शकतोय एक्स इज इक्वल टू ए साइन ओमेगा टी.
दोन्ही गोष्टी समजून घ्या एखाद्या. स्पेसिफिकली म्हणलं मोशन स्टार्ट फ्रॉम मीन पोझिशन, तर हा फॉर्म्युला वापरायचा. जर काही सांगितलं नाही एखाद्या तर आपल्याला जनरलाइज कुठला फॉर्म्युला वापरावा लागेल, x इज इक्वल टू a sin ओमेगा टी प्लस अल्फा. तर एखाद्या हे एक्सप्रेशन इथपर्यंत लिहून घ्या. त्यानंतर एखाद्या आता आपण काय बघितलं, मोशन स्टार्ट फ्रॉम मीन पोझिशन. त्यानंतर आपण दुसरी स्पेशल केस बघायला स्टार्ट करणार आहे, दॅट इज मोशन स्टार्ट फ्रॉम एक्स्ट्रीम पोझिशन. तर लिहायला स्टार्ट करा. आपण नेक्स्ट स्पेशल केसला एखाद्या स्टार्ट करतोय. काय बघा नेक्स्ट स्पेशल केस, मोशन स्टार्ट फ्रॉम एक्स्ट्रीम पोझिशन. काय म्हणजे लक्षात द्या, मोशन कुठनं स्टार्ट होणार एखाद्या, आता एक्स्ट्रीम पोझिशन. लक्षात त्याला कुठली पण एक्स्ट्रीम पोझिशन म्हणाल एखाद्या, ए पासून म्हणाल एखाद्या किंवा बी पासून म्हणाल एखाद्या, कंडिशन काय बदलणार नाही एखाद्या. पण आपण एखाद्या कन्सिडर करतोय की ए पासून मोशन स्टार्ट होती. तर एखाद्या आता आपल्याला काय अल्फाची व्हॅल्यू काढायला स्टार्ट करायचंय. आपण स्टार्ट तिथनंच लक्षात करणार, x इज इक्वल टू a sin ओमेगा टी प्लस अल्फा. आपल्यासाठी एखाद्या स्पेशल कंडिशन काय एखाद्या, मोशन स्टार्ट होती याचा अर्थ काय एखाद्या टाइम इक्वल टू 0, दॅट इज टाइम इक्वल टू 0. आणि कुठनं स्टार्ट होईल, एक्स्ट्रीम पोझिशन, याचा अर्थ काय डिस्प्लेसमेंट इज इक्वल टू a, दॅट इज x इज इक्वल टू a. या व्हॅल्यू एखाद्या उचला आणि याच्यामध्ये ठेवायला स्टार्ट करा. आपण एखाद्या ठेवू काय एखाद्या एक्सच्या ठिकाणी a, सो a इज इक्वल टू a इंटू साइन ऑफ ओमेगा टी ची व्हॅल्यू काय एखाद्या, दॅट इज 0 प्लस अल्फा ब्रॅकेट क्लोज. बघा एखाद्या आता इकडे ये ए काय वेळ एखाद्या कॅन्सल, a वन जा a वन. काय दिसेल एखाद्या ओमेगा इंटू 0 दॅट इज 0, म्हणजेच काय राहील इकडे फक्त अल्फा. इकडे असं म्हणता येईल मला 1 इज इक्वल टू साइन ऑफ अल्फा, 1 इज इक्वल टू साइन ऑफ अल्फा. याला फक्त रिअरेंज करून बघा, LHS RHS ला इकडे फक्त मेन्शन करतोय. साइन ऑफ अल्फा इज इक्वल टू 1, साइन ऑफ अल्फा इज इक्वल टू 1. आता एखादा विचार करणार आपण, साइनच्या कुठल्या अँगलची किंमत 1 आहे. काय माहिती एखाद्या साइनच्या कुठल्या अँगलची किंमत 1 आहे, दॅट इज द 90 डिग्री. साइनच्या कुठल्या अँगलची किंमत 1 आहे एखाद्या 90 डिग्री. आणि 90 डिग्रीला लक्षात आपण रेडियन मध्ये कसं लिहितोय, दॅट इज 90 डिग्री इज इक्वल टू पाय बाय 2 रेडियन. अल्फा इज इक्वल टू काय एखाद्या पाय बाय 2 रेडियन. बघ एखाद्या आपल्याला अल्फाची व्हॅल्यू भेटली, म्हणजेच काय एखाद्या कॉन्स्टंट भेटला, त्याला की आपण फेज कॉन्स्टंट म्हणायचो. आता काय करावं लागेल एखाद्या, आपल्याला जर एक्सप्रेशन चेक करायचं असेल तर ओरिजिनल जनरल एक्सप्रेशन मध्ये अल्फा या ठिकाणी काय पुट करायला लागेल, पाय बाय 2 पुट करायला लागेल. तर आता एखाद्या आपण लिहायला स्टार्ट करू. काय होईल बघा, x इज इक्वल टू a साइन ऑफ ओमेगा टी प्लस अल्फाची व्हॅल्यू काय एखाद्या, दॅट इज द पाय बाय 2. आणि हे थोडं बेसिक आहे एखाद्या, त्याचा फॉर्म्युला इकडे दाखवतो मी तुम्हाला. तर हे नेहमी लक्षात ठेवा, साइन ऑफ पाय बाय 2 प्लस थीटा, साइन ऑफ पाय बाय 2 प्लस थीटा. तर एखाद्या ज्यांचं एखाद्या फक्त बायो एखाद्या म्हणजे ज्यांचं एखाद्या मॅथ नाहीये त्यांनी एखाद्या फॉर्म्युला डायरेक्ट लक्षात ठेवा. त्याच्या डिटेलिंग मध्ये एखाद्या जाऊ नका, त्याच्या पाठीमाग साइन वगैरे असलं काय बघायची गरज नाही. फक्त एखाद्या लक्षात एवढंच ठेवा, इकडे पाय बाय 2 असेल किंवा 90 असेल तर काय होतं, साइनचं कॉस होतं, किंवा कॉस असेल तर त्याचं काय होईल, साइन होईल. तर एवढंच लक्षात ठेवा, याच्यापेक्षा वेगळं काय लक्षात ठेवायची गरज नाही. तर लक्षात क्लिअर, साइन ऑफ पाय बाय 2 प्लस थीटा इज इक्वल टू काय म्हणतो एखाद्या कॉस थीटा. याचा अर्थ एखाद्या इथलं पाय बाय 2 काय होतं, साइनच्या जागेवर काय कॉस होतं आणि थीटाला थीटा ऍज इट इज राहतं. बरं एखाद्या तोच फॉर्म्युला इकडे अप्लाय केल्यानंतर काय होईल, साइन ऑफ ओमेगा टी प्लस पाय बाय 2. ते पाय बाय 2 ओमेगा टी इज नथिंग बट द थीटा. साइनचं काय होतं एखाद्या कॉस. सो x इज इक्वल टू a cos of omega t. So this is the required expression. Can you look at it? This is the required expression for displacement. कधी लक्षात आहे, motion starts from extreme position. बघा दोन्ही गोष्टी क्लिअर केल्या आपण. मोशन स्टार्ट फ्रॉम काय एखाद्या मीन पोझिशन असेल तर x इज इक्वल टू a sin ओमेगा टी. मोशन स्टार्ट फ्रॉम एक्स्ट्रीम पोझिशन असेल काय तर x इज इक्वल टू काय a cos ओमेगा टी. तर एखाद्या दोन्ही गोष्टी क्लिअर झाल्या असतील हे लिहायला स्टार्ट. आपण नेक्स्ट कन्सेप्टला स्टार्ट करतो एखाद्या. बघा काय कन्सेप्टचं नाव, दॅट इज द ग्राफिकल रिप्रेझेंटेशन ऑफ SHM. बघा एखाद्या ग्राफिकल रिप्रेझेंटेशन म्हटलं ना की एक गोष्ट लक्षात येते एखाद्या की काय ग्राफ्स काढायचे. आता एखाद्या सिंपल हार्मोनिक मोशन मध्ये एखाद्या कुठले ग्राफ काढायचे आणि कुठल्या क्वांटिटीच्या वर्सेस काढायचे हे सगळ्यात महत्त्वाचं. बघा एखाद्या आपण 3 क्वांटिटी बघितल्या एखाद्या. फर्स्ट इज द डिस्प्लेसमेंट, सेकंड इज द वेलोसिटी, थर्ड इज द एक्सेलरेशन. आणि या तिन्ही क्वांटिटीचे एखाद्या काय विथ रिस्पेक्ट टू टाइम आपल्याला ग्राफ काढायचे. म्हणजेच काय डिस्प्लेसमेंट वर्सेस टाइम, त्यानंतर वेलोसिटी वर्सेस टाइम, त्यानंतर एक्सेलरेशन वर्सेस टाइम. बरं त्याच्यासाठी एक अंडरस्टँडिंग एखाद्या बोलतानाच येते आपल्याला
की जर यांच्या एखाद्या डिस्प्लेसमेंट वर्सेस टाइम, व्हेलॉसिटी वर्सेस टाइम किंवा ऍक्सेलरेशन वर्सेस टाइम जर ग्राफ काढायचे असतील तर प्रत्येकाचं एक्सप्रेशन तयार करावं लागेल आपल्याला. डिस्प्लेसमेंटचं इन टर्म्स ऑफ टाइम, व्हेलॉसिटीचं इन टर्म्स ऑफ टाइम, ऍक्सेलरेशनचं इन टर्म्स ऑफ टाइम. तर आपण एखाद्या ते कसे बघता येतील ते बघायला स्टार्ट करू. आणि याच्यामध्ये एखाद्या आपल्याला 2 स्पेशल केसेस बघायच्या. त्यातल्या एखाद्या पहिल्या स्पेशल केसने आपण स्टार्ट करतोय. बरं, एखाद्या फर्स्ट स्पेशल केस काय, एखाद्या स्पेशल केस ग्राफिकल रिप्रेझेंटेशन ऑफ एसएचएम साठी एखाद्या पहिल्या टाइपचे ग्राफ, त्याला काय म्हणतो तर एखाद्या फर्स्ट स्पेशल केस दॅट इज मोशन स्टार्ट्स फ्रॉम mean position. मोशन स्टार्ट्स फ्रॉम मीन पोझिशन. बघा आपण आताच क्लिअर केलं एखाद्या काय बघितलं एखाद्या आपण स्पेशल केस बघताना मोशन स्टार्ट फ्रॉम मीन पोझिशन. एक्स ची व्हॅल्यू माहिती आहे आपल्याला. डिस्प्लेसमेंट इज इक्वल टू काय म्हटलं, डिस्प्लेसमेंट इज इक्वल टू ए साइन ओमेगा टी. ऍक्च्युअल एखाद्या जनरल एक्सप्रेशन काय होतं, एक्स इज इक्वल टू ए साइन ओमेगा टी प्लस अल्फा. पण मीन पोझिशन पासून जर एखाद्या मोशन स्टार्ट होत असेल तर अल्फाची व्हॅल्यू आली 0 आली. therefore x is equal to a sin omega t. आपल्याला क्लिअर आहे एखाद्या डिस्प्लेसमेंट आणि टाइम दोन्ही क्वांटिटी आहेत एखाद्या. याचा अर्थ काय, याच्यावरून आपण याचा ग्राफ काढू शकतो. आता आपल्याला एखाद्या काढायचे काय, व्हेलॉसिटी काढायचं. आता बघा एखाद्या व्हेलॉसिटी म्हणल्यानंतर काही वेळा एखाद्या डाऊट येतो आपल्याला, सर व्हेलॉसिटीचं एक्सप्रेशन काढलंय ना. बघा इकडे दाखवतो व्हेलॉसिटीचं आपण काढलेलं एक्सप्रेशन कुठले. व्हेलॉसिटीचं एक्सप्रेशन काय एखाद्या आपल्याकडे v इज इक्वल टू प्लस ऑर मायनस ओमेगा. फक्त ओमेगा जर लिहिलं तर काय चालेल, ओमेगा इन अंडर रूट a square minus x square. v is equal to omega under root a square minus x square. बरं, इथं फक्त प्रॉब्लेम एवढाच ना, इकडे वेलोसिटी इकडे डिस्प्लेसमेंट आहे, कुठे टाइम दिसत नाही एखाद्या. आणि आपल्याला ग्राफसाठी काय लागणार आहे, वेलोसिटी आणि टाइम. मग त्यासाठी एखाद्या काय करायला लागेल त्याच्याकडे जाऊ. त्यासाठी आपण बेसिक मध्ये शिकलोय. काय शिकलोय एखाद्या वेलोसिटीचा बेसिक फॉर्म्युला. वेलोसिटी इज इक्वल टू काय एखाद्या dx बाय dt, ज्याला काय म्हणतो एखाद्या वेलोसिटी इज इक्वल टू रेट ऑफ चेंज ऑफ डिस्प्लेसमेंट विथ रिस्पेक्ट टू टाइम. याचा अर्थ काय एखाद्या डिस्प्लेसमेंटचं विथ रिस्पेक्ट टू टाइमनी काय करा, डेरिव्हेटिव्ह घ्या, आपल्याला वेलोसिटीचा फॉर्म्युला भेटून जाईल. तर एखाद्या मी त्याला फक्त डेरिव्हेटिव्हच्या फॉर्म मध्ये लिहितो. काय येईल बघा, वेलोसिटी इज इक्वल टू डी dt ऑफ x ची व्हॅल्यू दॅट इज a sin ओमेगा टी. a sin ओमेगा टी. बघा एखादा डेरिव्हेटिव्ह घ्यायला स्टार्ट करतोय. a इज द कॉन्स्टंट मल्टिप्लिकेशन मध्ये, तर एखाद्या आपण कोएफिशिएंट काय एखाद्या बाहेर घेतोय. v इज इक्वल टू a ला a ऍज इट इज. आणि त्यानंतर एखाद्या काय करावं लागलं आपल्याला, साइन ऑफ ओमेगा टीचं डेरिव्हेटिव्ह घ्यावं लागेल. आणि आता मात्र एखाद्या काळजीपूर्वक लक्षात द्यायला स्टार्ट करा. याचं डेरिव्हेटिव्ह कसं घेतलं जातं ते सांगायला स्टार्ट करतोय. तर त्यासाठी एखाद्या बेसिक बघू आणि त्यानंतर आपण इकडे येतो. बरं, एखाद्या आपण डेरिव्हेटिव्ह एखाद्या वेगळ्या फॉर्म मध्ये बघितलं, त्यातलं एखाद्या पहिलं डेरिव्हेटिव्ह दाखवतोय. बघा, डेरिव्हेटिव्ह ऑफ दॅट इज डी dx ऑफ साइन एक्स. sin x चा डेरिव्हेटिव्ह काय, दिस इज द सिम्बॉल ऑफ डेरिव्हेटिव्ह, दॅट इज डेरिव्हेटिव्ह ऑफ sin x विथ रिस्पेक्ट टू x. sin x चा डेरिव्हेटिव्ह काय माहिती आहे एखाद्या आपल्याला, sin x चा डेरिव्हेटिव्ह डायरेक्ट cos x. काय अडचण नाही एखाद्या. पण एखाद्या आपल्याला इकडे बघायचं आहे एखाद्या तिथं फक्त sin x नाही आहे एखाद्या, किंवा एखाद्या इकडे काय sin ऑफ ओमेगा टी आहे. याचा अर्थ जो व्हेरिएबल आहे एखाद्या त्याला मल्टिप्लिकेशन मध्ये एक कॉन्स्टंट आहे. तर असे डेरिव्हेटिव्ह असतील एखाद्या तर ते कसे बघायचे तर ते क्लिअर करू. बस एखाद्या इकडे त्याच्याशी सिमिलर एक्सप्रेशन दाखवतोय मी, डेरिव्हेटिव्ह ऑफ डी dx ऑफ साइन ऑफ 2x. असं जर असेल लक्षात तर डेरिव्हेटिव्ह कसं काढायचं, तर त्यासाठी लक्षात दोन विचार. याला काय म्हटलं जातं, डेरिव्हेटिव्ह ऑफ कॉम्पोजिट फंक्शन. यांचं मॅथ नाही एखाद्या, त्यांनी एखाद्या जेवढं इथे सांगतो एखाद्या त्याच्यावरच कॉन्सेप्ट ठेवा, त्याच्यापेक्षा जास्त बघण्याची गरज नाही. पहिल्यांदा काय करायचं, एखाद्या साइनचं डेरिव्हेटिव्ह घ्यायचं. साइनचं डेरिव्हेटिव्ह काय माहिती एखाद्या आपल्याला, कॉस. साइनचं डेरिव्हेटिव्ह काय एखाद्या कॉस, दॅट इज कॉस ऑफ 2x. साइन 2x चं डेरिव्हेटिव्ह काय एखाद्या कॉस 2x. ते झाल्यानंतर एखाद्या साइन संपला. आता काय राहिलं एखाद्या 2x. 2x चं डेरिव्हेटिव्ह घेताना एखाद्या आपल्याला काय माहिती, 2 इज द कोएफिशिएंट. 2 इज द कोएफिशिएंट आणि x चं डेरिव्हेटिव्ह काय एखाद्या 1. म्हणजेच काय एखाद्या कोएफिशिएंटला कोएफिशिएंट ॲज इट इज लिहा आणि त्यानंतर जे व्हेरिएबल आहे त्याचा डेरिव्हेटिव्ह घ्या. 2 into 1 दॅट इज 2. तर एखाद्या आपल्या अंडरस्टँडिंग साठी काय एखाद्या डेरिव्हेटिव्ह ऑफ sin 2x इज 2 into cos 2x. बघा आता ही झाली अंडरस्टँडिंग. लक्षात ठेवण्यासाठी एक ट्रिक सांगतो एखाद्या, एकदम सिंपल लक्षात ठेवा. काय करायचं, sin 2x चा डेरिव्हेटिव्ह डायरेक्ट cos 2x लिहा आणि त्यानंतर काय एखाद्या इथं जो x चा कोएफिशिएंट आहे ना त्यांनी काय करायला एखाद्या मल्टिप्लाय करा. ऑटोमॅटिक लक्षात ते यायला स्टार्ट होईल. तीच गोष्ट आपण इकडे करणार. बघा काय, डेरिव्हेटिव्ह ऑफ a sin ओमेगा टी विथ रिस्पेक्ट टू t. ए कोएफिशिएंट म्हणून बाहेर घेतलं. त्यानंतर काय झालं एखाद्या sin ओमेगा टी. तिकडे काय होतं sin 2x. sin ओमेगा टी चं डेरिव्हेटिव्ह काय एखाद्या cos ओमेगा टी
साइन ओमेगा टीचं डेरिव्हेटिव्ह काय लिखायला कॉस ऑफ ओमेगा टी आणि पुढे काय लिखायला ठरलंय आपलं इकडे व्हेरिएबल टी आहे तर टीच्या कोएफिशियंटनी काय करा मल्टिप्लाय करा काय टीचा कोएफिशियंट ओमेगा तर मला काय लिहिता येईल ए ओमेगा याला लिखायला आपण या पद्धतीने लिहू ए ओमेगा इंटू कॉस ऑफ ओमेगा टी. सो दिस द एक्सप्रेशन फॉर वेलॉसिटी. कोणासाठीचं एक्सप्रेशन तयार झालं लिखायला दिस द एक्सप्रेशन फॉर वेलॉसिटी ए ओमेगा कॉस ओमेगा टी. इकडे वेलॉसिटी इकडे काय टाइम. आता काय लिखायचं आपल्याला तिसरं एक्सप्रेशन बघायला स्टार्ट करावं लागेल आणि ते कुठलं ते दाखवायला स्टार्ट करतोय. बघा काय आपल्याला आपण काय बघितलं एखाद्या याला आवडल्यास आपण ए म्हणू दॅट इज द एक्सप्रेशन फॉर डिस्प्लेसमेंट. याला काय म्हणलं एखाद्या दॅट इज द वेलॉसिटी एक्सप्रेशन फॉर वेलॉसिटी v इज इक्वल टू ए ओमेगा कॉस ओमेगा टी. आणि आता तिसरा काय आपण एक्सेलरेशन बघायला स्टार्ट करू. बघा एक्सेलरेशन साठी आपल्याला काय सांगता येते एक्सेलरेशनचा एखादा बेसिक फॉर्म्युला दॅट इज एक्सेलरेशन इज इक्वल टू काय माहिती बेसिक फॉर्म्युला रेट ऑफ चेंज ऑफ वेलॉसिटी विथ रिस्पेक्ट टू टाइम दॅट इज dv by dt. दॅट इज dv by dt. v च्या ठिकाणी एखादा काय लिहू शकतो a ओमेगा cos ओमेगा t. सो d dt ऑफ a ओमेगा इंटू cos ओमेगा t. आणि आता एखाद्या काय करायचं आपल्याला डेरिव्हेटिव्ह काढायला स्टार्ट करायचं. इकडे दाखवतो एखाद्या समोर डेरिव्हेटिव्ह दाखवतोय काळजीपूर्वक बघा एखाद्या बघा एखाद्या डेरिव्हेटिव्ह डायरेक्ट सांगायला स्टार्ट करतोय कसं ते काळजीपूर्वक ए ओमेगा काय एखाद्या कॉन्स्टंट आहे आणि मल्टिप्लिकेशन मध्ये त्याला काय म्हणणार आपण कोएफिशियंट. तर ए ओमेगाला ए ओमेगा आपल्याला ऍज इट इज लिहिता येईल. एलएचएसला एक्सेलरेशन लिहितो एक्सेलरेशन इज इक्वल टू ए ओमेगाला ए ओमेगा ऍज इट इज. त्यानंतर आता एखाद्या डेरिव्हेटिव्ह मात्र माहित असू द्या कॉसचं डेरिव्हेटिव्ह काय एखाद्या मायनस साइन काय म्हणतो एखाद्या कॉसचं डेरिव्हेटिव्ह काय मायनस साइन कॉस ओमेगा टीचं डेरिव्हेटिव्ह काय एखाद्या मायनस साइन ओमेगा टी कॉस ओमेगा टीचं डेरिव्हेटिव्ह काय एखाद्या मायनस साइन ओमेगा टी. आणि आपण आताच क्लिअर केलंय काय क्लिअर केलं एखाद्या ओमेगा टी टीचा जो कोएफिशियंट आहे त्याने काय करा मल्टिप्लाय करा तर आपल्याला काय तिचं लिहावं लागेल ओमेगा लिहायला लागेल. सो हिअर कम्स ॲज द ओमेगा. आता फक्त एखाद्या लास्ट अंडरस्टँडिंग ओमेगा इंटू ओमेगा दॅट इज ओमेगा स्क्वेअर आणि मायनस साइन काय एखाद्या इथे लिहितो. तर काय होईल एखाद्या एक्सेलरेशनचं एक्सप्रेशन दॅट इज एक्सेलरेशन इज इक्वल टू मायनस ए ओमेगा स्क्वेअर इंटू साइन ऑफ ओमेगा टी. तर हे तिन्ही एक्सप्रेशन एखाद्या खूप महत्वाचे. या एक्सप्रेशनचा यूज एखाद्या आपल्याला ऍक्च्युअल ग्राफ काढणार होता नाही ग्राफ्स काढताना होणार आहे एखाद्या. तर आपण एखाद्या एक्सप्रेशन एकदा रिपीट करू काय काय बघा डिस्प्लेसमेंटचं एक्सप्रेशन एक्स इज इक्वल टू ए साइन ओमेगा टी. त्यानंतर एखाद्या वेलॉसिटीचं एक्सप्रेशन v इज इक्वल टू ए ओमेगा कॉस ओमेगा टी. आणि एक्सेलरेशनचं एक्सप्रेशन काय एखादा एक्सेलरेशन इज इक्वल टू मायनस ए ओमेगा स्क्वेअर इंटू साइन ओमेगा टी. तर एखादा हे लिहायला स्टार्ट करा. सगळ्यांनी लक्षात घ्या हे लिहून घेतलं असेल. या लेक्चरमध्ये समजून घ्या एखाद्या की आपण डेरिव्हेटिव्ह काढले एखाद्या आणि थोडे वेगळे डेरिव्हेटिव्ह काढले एखाद्या साइनचे असतील कॉसचे असतील. तर एखाद्या याच्यामध्ये एवढंच लक्षात ठेवा ज्यांना एखाद्या डेरिव्हेटिव्ह समजले नाहीत एखाद्या त्यांनी एखाद्या सोडून द्यायचा विचार नका करू एखाद्या. त्यांनी पहिल्यांदा काय करायला एखाद्या हे लेक्चर परत एकदा बघा. तरी पण अडचण आली एखाद्या तर काय करायला एखाद्या ते मला पर्सनल एखाद्या कॉल करून घ्या किंवा एखाद्या व्हॉट्सअप ग्रुपवर टाका. दुसरी गोष्ट एखाद्या तरी पण एखाद्या आणखी अडचण वाटेल एखाद्या खास करून बायोवाल्यांसाठी सांगणार एखाद्या तरी पण एखाद्या आपल्याला जास्त टेन्शन वाटायला तर तरी पण एखाद्या कॉमेंट बॉक्समध्ये सांगा. त्याचं आपण काय करू एखाद्या एक बेसिक्स ऑफ डेरिव्हेटिव्ह म्हणजे एखाद्या आपण त्याच्यामध्ये डेरिव्हेटिव्हचे फॉर्म्युले एखाद्या असणारे लेक्चर घेऊन त्याच्यावरून तुम्हाला सगळ्याच्या सगळ्या गोष्टी क्लिअर होऊन जातील. ठीक आहे तर आपण बाकी नेक्स्ट लेक्चरमध्ये कंटिन्यू